कोकणच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। कोकणात विजेचा प्रश्न किती गंभीर आहे। वर्षानुवर्ष असणारी ही विजेची समस्या फक्त आणि फक्त बातम्यांमध्ये झळकत होते। आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून ती सर्वप्रथम विधानसभेच्या अधिवेशनात आली आणि त्यांच्याच माध्यमातून अनेक वर्ष रखडलेल्या या विकास कामाला मूर्त स्वरूप प्राप्त झालंय। अंधारलेल्या कोकणला नवा प्रकाश दाखवण्याचं काम आमदार निलेश राणेंनी केलंय। आमदार निलेश राणे यांनी तळकोकणातील वीज पुरवठ्याबाबत भयावह परिस्थिती विधानसभा सभागृहासमोर आणल्यानंतर आता विजेच्या कामांना वेग आलाय। जिल्ह्यासाठी 41 ट्रान्सफॉर्मर मंजूर झाले। सब स्टेशनसाठीचे सर्वे सुरू असून भूमिगत वीज वाहिनीची 540 कोटींची विकास कामं सुरू आहे। अनेक वर्षांची वीज वितरणची सडलेली यंत्रणा बदलण्याच्या कामाला वेग आलाय। त्यामुळे पावसाळ्यातील समस्या दूर होणार आहे। आमदार निलेश राणे यांनी पावसाळी अधिवेशनात कोकणातील गंभीर वीज समस्यांवर लक्ष केंद्रित केलं होतं। अभ्यासपूर्ण माहिती देत सरकारचं लक्ष वेधलं होतं। यात त्यांनी वीज वितरणची सडलेली यंत्रणा, पावसात सतत खंडित होणारा वीज पुरवठा, जंगलातून गेलेली वीज वाहिनी, वीज वितरण कर्मचाऱ्यांची कमतरता, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सुरक्षा साधनांअभावी झालेले मृत्यू, अधिकारी वर्गाची कमतरता, मेंटेनन्ससाठी मिळणारे तुटपुंजे पैसे आणि एकंदर कोकणाकडे झालेलं दुर्लक्ष हे मुद्दे प्रकर्षाने मांडले। 19 आणि 20 मेच्या पावसाळ्यानंतर एक रत्नागिरीमध्ये मीटिंग झाली, चीफ इंजिनियरनी बोलवली। त्या मीटिंगमध्ये माझ्या कुडाळ मतदारसंघामध्ये किंवा कुडाळ सर्कलमध्ये 200 पोल हे पडलेले आहेत असं जाहीर झालं, तिथे प्रूफ झालं। आता 200 पोल पडले, त्याचा पंचनामा झाला, त्याचा ऑडिट झाला, तुमच्या खात्यामध्ये त्याची नोंद झाली। आम्हाला रिटर्न किती मिळाले अध्यक्ष महोदय? आता डीपीआरच आमचा इतक्या वर्षा अगोदरचा झालाय। रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला किरकोळ पैसे मिळतात। रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला जे पैसे मिळतात अध्यक्ष महोदय, ते एवढे किरकोळ आम्हाला पैसे मिळतात की त्याच्यातून रिपेअर अँड मेंटेनन्सच होणार नाही। अध्यक्ष महोदय, आम्हाला हा डीपीआर दुरुस्त करून मिळणार आहे का? लवकरात लवकर तो मिळणार आहे का? आणि हे सगळे मेंटेनन्सचे पैसे तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका मंत्री महोदय, किरकोळ पैशाची गरज नाही। द्यायचा असेल तर लमसम द्या। कोकण काय मागत नाही, कोकण कधीच काय मागत नाही तुमच्याकडे। 15-15 वर्ष दुरुस्तीला पैसे नाहीत, 15-15 वर्ष आमच्याकडे एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरची कुठली लाईन पडलेली नाही। भूमिगत तुम्ही करायला निघालेला आहात, रस्ते खोदून ठेवलेत, तिथे डिपार्टमेंटला मी विचारतोय रस्ते खोदून ठेवलेत, काम कधी सुरू होणार? काम सुरू व्हायला मागत नाही। या डिपार्टमेंटमध्ये चाललंय काय मंत्री महोदय? एकदा आम्हाला आणि महाराष्ट्राला सांगूनच टाका। 15-15 वर्ष जुना इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही अजूनपर्यंत भोगतोय। आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून जे काही प्रश्न विचारायचे आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार? आमचा डीपीआर कसा काढणार? आणि जेवढे तुम्ही सगळे स्कीम चालवताय त्या स्कीमचे पैसे आम्हाला किती मिळणार? किरकोळ पैसे नको, आम्हाला द्यायचं असेल तर भरीव द्या। किरकोळ पैसे आम्हाला मान्य नाहीत, ह्याच्यावरती मंत्री महोदय आपण उत्तर द्यावं। कोकणातील वीज यंत्रणा सुधारण्याची त्यांनी जोरदार मागणी केली होती। त्यासाठी किरकोळ पैसे नको तर एकदाच पॅकेज द्या आणि जुनाट झालेली यंत्रणा नवीन करण्याची मागणी केली। यावर उत्तर देताना ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी या समस्यांवर चर्चा करण्यासाठी संयुक्त बैठक घेण्याचं मान्य केलं। 15 जुलै 2025 ला मुंबईत ही बैठक पार पडली। या बैठकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज समस्या सोडवण्यासाठी आराखडा बनवण्याची सूचना करण्यात आली। त्यानुसार नवीन विद्युत सबस्टेशन, नवीन ट्रान्सफॉर्मर, नवीन विद्युत वाहिनी आणि भूमिगत वीज वाहिनी या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली। आमदार निलेश राणे यांनी या बैठकीत सिंधुदुर्गच्या मागण्या रेटून धरल्या। या बैठकीनंतर पुढील कार्यवाही देखील सुरू झाली। कुडाळ मालवण तालुक्यातील पणतूर, माणगाव, निळेली, रामगड, कुंभारमाठ या ठिकाणी सबस्टेशनसाठीचे सर्वे सुरू आहेत। राणे यांनी जिल्हा वार्षिक योजना आणि सिंधुरत्न समृद्ध योजना यांच्या माध्यमातून आतापर्यंत एकूण 41 ट्रान्सफॉर्मर मंजूर केले। त्यामुळे अनेक भागातील कमी दाबाच्या आणि वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याची समस्या कमी होण्यास मदत होते। तसेच कोकणातील किनारपट्टीच्या भागातील वीज समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आमदार निलेश राणे यांनी भूमी अंतर्गत वीज वाहिनी करण्यावर जोर दिला। 540 कोटींची ही विकास कामं कोकण आपत्ती सौम्यीकरण अंतर्गत सुरू आहे। लवकरच ही कामं पूर्ण होतील, ज्यामुळे वादळ, पाऊस यांसारख्या नैसर्गिक आपत्ती दरम्यान
वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होणार आहे। राज्यमंत्री सौ बोर्डीकर मॅडम आहेत, त्यांनी सचिवांबरोबर आणि सगळ्या डेलिगेशन अधिकाऱ्यांच्या डेलिगेशनबरोबर आमची मीटिंग घेतली। त्या मीटिंगमध्ये योगेश कदम होते, केसरकर साहेब होते, आम्ही 2-5 आमदार अजून होतो। त्या मीटिंगमध्ये एक प्लॅन ठरला की दुरुस्तीची कामं कुठे कुठे करायची आहेत, नवीन कामं कुठे करायची आहेत, सबस्टेशनची कामं कुठे करायची आहेत आणि अंडरग्राऊंडची कामं कुठे करायची आहेत, ह्याचं वर्गीकरण झालं। आजपर्यंत मी माझ्या मतदारसंघाचं प्रेझेंटेशन केलं म्हणून मी तुम्हाला माझं सांगू शकतो। केसरकर साहेबांनी केसरकर साहेबांच्या मतदारसंघाचं केलं। हे वर्गीकरणच झालं नव्हतं। ते वर्गीकरण ह्या मागच्या 2 महिन्यामध्ये आत्ता हे जे अधिवेशन पावसाळी संपलं त्याच्यामध्ये ना आत्तामध्ये ह्या 2 मिटिंगा झाल्या। त्या स्तरावर सचिव आमच्याशी कंटिन्यू टचमध्ये। आता मध्ये सबस्टेशनचं काम आम्हाला मान्य करून दिलं, आम्हाला अंडरग्राऊंड केबलिंगचं काम मान्य करून दिलं, दुरुस्तीच्या कामांसाठी आमच्याकडे पैसे आले, प्रत्येक मतदारसंघामध्ये आले। एकंदरीत आमदार निलेश राणे यांनी वीज समस्येवर केवळ अधिवेशनात आवाज उठवत शांत न बसता प्रशासकीय बैठकातून सतत पाठपुरावा केलाय। यासाठी निधीची उपलब्धता आणि प्रत्यक्ष कामं मंजूर करून घेत ठोस स्वरूपात उपाययोजना करण्यावर भर दिलाय। त्यांच्या या तत्परतेसाठी सामान्य जनतेतून ऋण व्यक्त केले जात आहे। एकूणच जनतेला भेडसावणाऱ्या वीज समस्या कायमस्वरूपी दूर होण्यासाठी प्रयत्न होताना दिसत आहे। चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, कोकण साद लाईव्ह, सिंधुदुर्ग।